नमस्कार. सुनील खुडे या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आज आपण अनबॉक्स करणार आहोत टेबल फॅन. याची किंमत आहे 850 रुपये. 8 वर्ष झाली आम्ही हा वापरत आहे. याची मोटर खराब होती, वायर खराब होती, पण काही वर्षांनी आणि पंख्याच्या दुकानात याचे सर्व पार्ट्स अवेलेबल आहेत. हा माझा एक्सपिरियन्स यूज आहे, वापरलेला अनुभव आहे. पंख्याचा वारा 1 नंबर आहे, प्लास्टिक आहे आणि जाळी पत्र्याची आहे. उन्हाळ्यात हा पंखा 1 नंबर आहे. मुंबईच्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला माहित आहे मुंबईत किती गरम होते. तर हा पंखा 1 नंबर आहे. लाईट वेट आहे, एवढा पण जड नाहीये. आपण याला सहज कुठेही घेऊन जाऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही पंखा घेणार असाल तर तुम्ही हा पंखा घेऊ शकता. बाजारात अवेलेबल आहेत, तर तुम्ही जाऊन घ्या. Clouds are stirring up the sky. I was always in denial of what I saw right in front of me. And every time I'm so damn lost, what I loved and what I lost. But let's get lost in love tonight. Hear a second voice inside my head, it's telling me to say tonight again. And hold on to the words we always said would be forever, forever. Wait another day to clear my thoughts, so jump into a love that won't be forgotten. Forever, forever. Let's run away together. Let's run away together. Let's run away together. Don't wanna run away with you. Let's run away together. Let's run away. Let's run away together. Let's run away. Swear we'd never say goodbye. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.